नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपण घरातील काही वस्तूंची नावे पाहणार आहोत, म्हणजेच हाऊस होल्ड आयटम्स पाहणार आहोत. चला तर बघूया. कबोर्ड, याला मराठीमध्ये म्हणतात कपाट. बेड, याला मराठीमध्ये म्हणतात दिवाण. फॅन, याला मराठीमध्ये म्हणतात पंखा. टेलिव्हिजन म्हणजेच आपला टीव्ही, याला मराठीमध्ये म्हणतात दूरदर्शन. चेअर म्हणजेच खुर्ची. मिरर म्हणजे आरसा. टेबल म्हणजे टेबल. रेफ्रिजरेटर, ज्याला की आपण मराठीमध्ये म्हणतो फ्रीज. ब्रूम म्हणजे झाडू. डोअरमॅट, ज्याला आपण पाय पुसतो, याला म्हणतात पाय पुसणे. पिलो, याला मराठीमध्ये म्हणतात उशी. कंगवा, ज्याने आपण केस विंचरतो, त्याला म्हणतात कोंब. थँक्स फॉर वॉचिंग माय व्हिडिओज.